प्रवास स्वतःचा शोध. रस्त्यावरच्या दगडालाही ठेच लागल्यावरच आकार येतो. आयुष्याच्या भट्टीत भाजल्याशिवाय सोन्याला कुठे झळाळ येतो. साधं आणि सोपं जगणं तर कोणालाही जमतं, पण वादळात दिवे लावून जगणं हेच खरं सामर्थ्य असतं. कोणी कौतुक करू न करू, तुझं कर्तव्य तू विसरू नकोस. सूर्य कधी कोणासाठी थांबत नाही, तूही उगाच थांबू नकोस. लोक काय म्हणतील या विचारात आयुष्य सरत जातं, पण स्वतःच्या मनाचं ऐकलं तरच ध्येय गाठता येतं. पैसा, अडका, गाडी, बंगला हे तर केवळ साधन आहे. माणुसकीने वागणं आणि प्रेम देणं हेच खरे समाधान आहे. मोठेपणा हा खुर्चीवर नसतो, तो तुमच्या कार्यात असतो. दुसऱ्याच्या डोळ्यातील आसू पुसण्यात खरा देव वसत असतो. चूक झाली तर मान्य कर, त्यात कसला आलाय लहानपणा. माफी मागून पुढे जाणं हाच असतो मोठेपण. नशिबाच्या नावाने रडण्यापेक्षा कष्टाची कास धरून बघ. बंद झालेली नशिबाची दारे घामाने भिजून उघडून बघ. नातं जगताना कधी झुकावं लागलं तर जरूर झुकून घे, पण स्वाभिमान विकून जगणं हे मात्र कधी टाळून घे. स्वार्थी जगात वावरताना स्वतःची ओळख हरवू नकोस. गर्दीचा हिस्सा होण्यापेक्षा गर्दीचं कारण व्हायला विसरू नकोस. आयुष्य हे खेळासारखं आहे, कधी हार तर कधी जीत असेल, पण खेळ जिद्दीने खेळला तर तुझी सगळीकडे प्रीत असेल. आज आहे तो क्षण तुझा आहे, तो भरभरून जगून घे. उद्याची चिंता करण्यापेक्षा आजचा आनंद लुटून घे. कष्टाच्या घामातून जेव्हा यशाचं पीक डोलू लागेल, तेव्हा तुझं मन सुद्धा जगाला बरंच काही बोलू लागेल. म्हणून चालत राहा, लढत राहा. स्वप्नाच्या या वाटेवर तुझे नाव कोरलेलं असेल, यशाच्या त्या शिखरावर.